या बातमीपत्राचे प्रायोजक असत सुजय मसाल्यांचा सुजय स्वाद, झणझणीत मसाल्यांसाठी एकच नाव। नमस्कार गाववाल्यांनो, कोकणचा नंबर 1 महाचॅनल कोकण साध लाईव्ह मध्ये तुमचं स्वागत आहे। बघूया महत्त्वाच्या बातम्या। शिक्षण मंत्री तुपाशी, विद्यार्थी उपाशी अशा घोषणा देत मालवणात आमदार वैभव नाईक यांच्या नेतृत्वात शिवसैनिकांनी मालवण पंचायत समिती समोर जोरदार आंदोलन केला। मालवणातल्या शिक्षण विभागाच्या अनागोंदी कारभाराविरोधात उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीने मालवण पंचायत समिती समोरच शाळेची पोरा आणि पालकांवांगडा जोरदार आंदोलन केल्याने गटविकास अधिकारी इथे उपस्थित नसल्यामुळे आमदार वैभव नाईक उन्हातच बसान रवले। जोपर्यंत गटविकास अधिकारी येत नाही तोपर्यंत उठाचो नाही असो त्यांच्यानी इशारो दिलो। त्यामुळे प्रशासनाचा गोंधळ उडालो। तोपर्यंत घोषणाबाजी करत पदाधिकारी कार्यकर्त्यांनी परिसर दणाणून सोडलो। एका तासानंतर गटविकास अधिकारी दाखल झाले आणि शिवसैनिक आणखीन आक्रमक झाले। कुडाळतल्या एका प्रसिद्ध हॉटेलात मुंबईतल्या बालमाणसाचा मृतदेह गावलं। मात्र ही आत्महत्या की घातपात अशा उलटसुलट गजाली सुरू झाल्या। पोलीस या प्रकरणाची चौकशी करत असत। कुडाळ शहरातल्या एका प्रसिद्ध हॉटेलात 40 वर्षाच्या मुंबईत राहणाऱ्या बालमाणसाचा मृतदेह गावलो। 13 जून पासून ती या हॉटेलातल्या रूम नंबर 208 मध्ये रवावती। तिच्या बाजूच्याच खोलीत सिंधुदुर्गातले 2 झिलगे रवावते। हे दोनही झिलगे त्या बालमाणसाच्या संपर्कात होते। त्याच्यातल्याच एका झिलान त्या बालमाणसाच्या नावे त्या हॉटेलमध्ये रूम बुकिंग केली होती। शुक्रवारी ती रूमची दार उघडत नव्हती म्हणून त्या झिलग्यांनी हॉटेलच्या मॅनेजराक सांगितला। त्याच्यानंतर कुडाळ पोलिसांपर्यंत ही माहिती पोहोचली आणि कुडाळ पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज पाटील घटनास्थळी दाखल झाले। दोरीच्या सहाय्याने लटकलेल्या स्थितीत त्या बालमाणसाचा मृतदेह गावलो। त्याच्यानंतर तो खाली उतरवण्यात दिलो आणि ॲम्ब्युलन्सने शवविच्छेदनासाठी पाठवण्यात दिलो। कुडाळ पोलिसांनी मयत बालमाणसाच्या नातेवाईकांशी संपर्क करून त्यांना ह्या घटनेची कल्पना दिली। मात्र या घटनेत कुडाळात खळबळ माजली। झणझणीत मसाल्यांसाठी एकच नाव, सुजय मसाल्यांचा सुजय स्वाद। मेसर सुजय मसाले, एमबी गावडे। आमची दर्जेदार उत्पादना, स्पेशल मालवणी मसाले, स्पेशल गरम फूड, स्पेशल माशांचो मसालो, आंबा लिंबू मिक्स लोणचा, सेंद्रिय चहा, आवळा, धिरडा, काजू बोंडूचा सरबत, वडे सागुती, घावणे तांदळाचं पीठ, माड्याची वाडी, तालुका कुडाळ। मोबाईल 8275 53 80 99। सुजय मसाल्यांचा सुजय स्वाद। गेली कित्येक वर्षा वेंगुर्ला बंदराच्या थैसर असलेले ऐतिहासिक 4 तोफा जमिनीतून बाहेर काढण्यात दिली। सह्याद्री प्रतिष्ठान हिंदुस्थान सिंधुदुर्ग विभागाच्या दुर्गसेवक आणि रणरागिणींनी नव इतिहास रचलो। वेंगुर्ला ह्या शहर समुद्र किनाऱ्यावर वसलेला ऐतिहासिक शहर। इसवी सन 1638 पासून डचांची वेंगुर्ला ही मुख्य व्यापारी वसाहत होती। 1660 छत्रपती शिवाजी महाराजांनी हैसर आपलं सैन्य ठेवल्याचा सुद्धा इतिहासात उल्लेख असा। त्या काळात हैसून बंगाल, सुरत, जपान, श्रीलंका, इराण, इराक, तांबड्या समुद्राच्या बाजूचे प्रदेश यांच्याशी व्यापार चालत होतो।
1675 मोगलांनी या शहराची जाळपोळ केल्यानंतर 1696 ह्या सावंतवाडीच्या सावंतांकडे इला असो या शहराचो इतिहास असा। ह्याच वेंगुर्ला बंदर जेटीर वेगवेगळ्या ठिकाणी जमनीत असलेले ऐतिहासिक तोफा सह्याद्री प्रतिष्ठान हिंदुस्तान या संस्थेन बाहेर काढून इतिहासाक पुन्हा उजाळू दिलो। 2 दिवस रात्री ह्या तोफा काढूचा काम सुरू होता। 40 दुर्गसेवकांवांगडा सह्याद्रीच्या रणरागिणींनी सुद्धा मोलाचा योगदान दिला। तोफा बाहेर काढल्यार दुर्गसेवकांनी भंडारो उधळत जल्लोष केलो। ह्याच्यासाठी महाराष्ट्र मेरीटाईम बोट वेंगुर्ला, वेंगुर्ला जेटी मच्छीमार आणि वेंगुर्ला ग्रामस्थ, वेंगुर्ला पोलीस यांचा विशेष सहकार्य लाभल्याचा प्रतिष्ठानच्या वतीने सांगण्यात दिला। शिवरायांचा पाठीशी तलवारीच्या मुठीशी आम्ही कोलतो जीवाशी कडकोटांच्या सेवेशी उघडी मर्दांनी माघारी हटायचा नाही नूर छातीत भरलेला तुटायचा नाही रूपा पठाण्याचा मराठी पाण्याचा लेहून टेचात बोल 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 भुकेची नाहीच परवा रूप राजाचं डोळ्यात मिरवा तान भुकेची नाहीच परवा रूप राजाचं डोळ्यात मिरवा देशाची सिंधुदुर्गातल्या टोल वसुली सुरू होतली या जाहीर झाला आणि अपेक्षेप्रमाणे राडो बघूक गावलो। ओसरगाव टोल नाक्यावर वातावरण तापलेला होता। नेमको ह्याच वेळी एक अधिकारी आंदोलकांच्या तडाख्यात गावलो। मग हे काय झाला तुम्हीच बघा। सिंधुदुर्ग जिल्हावासियांच्या एकजुटीचा सिंधुदुर्ग जिल्हावासियांच्या एकजुटीचा कृती समितीचा सगळ्या पक्षाच्या लोक इथे उभे आहेत सगळ्या पक्षाच्या लोक इथे उभे आहेत सिंधुदुर्ग जिल्हावासियांच्या एकजुटीचा सिंधुदुर्ग जिल्हावासियांच्या एकजुटीचा कृती समितीचा सगळ्या पक्षाच्या लोक इथे उभे आहेत आता सिंधुदुर्गातल्या विद्यार्थ्यांचा उच्च आणि अर्धवट शिक्षण पूर्ण करूचा तसाच रोजगार भिमुख होण्याचा स्वप्न होताला साकार।
दूरस्थ शिक्षणात अग्रेसर असलेला नामांकित YCMOU सावंतवाडीतला फेमस आणि मोठा असा श्री पंचम खेमराज SPK महाविद्यालयात संलग्न BA, BCom आणि MCom साठी प्रवेश झालोसा सुरू. 12वी नंतर नोकरी, व्यवसाय, शेती करीत शिक्षण पूर्ण करूची संधी. माफक फी आणि फुकटात पाठ्यपुस्तका. सगळे कोर्स शासन मान्यतेचे UGC अप्रूव्ड. दूरस्थ शिक्षणाद्वारे YCMOU मधसून 1 वर्षाचो डिप्लोमा कोर्स, इलेक्ट्रिशियन, सिव्हिल सुपरवायझर आणि पेशंट असिस्टंट म्हणून नोकरी मिळवची संधी. आयतवाराची व्याख्याना YouTube चॅनलवर. नाममात्र शुल्क आणि EMI स्कीमय आसा. मगे वाट कसली बघतासात? या संधीचो फायदो घ्या. आपलो प्रवेश निश्चित करूक आजच भेट द्या साहेब रिसर्च सेंटर, G70 मेन रोड बस स्टँड नजीक, कोकण 7 ऑफिसच्या बाजूक, युनियन बँकेजवळ, सावंतवाडी किंवा SPK कॉलेज मोती तलाव, सावंतवाडी. संपर्क 9607 70 72 60 आणि 90 11 11 57 49. तळवडे गावातल्या मिरेस्तेवाडीत रमाकांत कुलकर्णी यांच्या घराच्या परिसरात मगर दिसली. मगरीची सुटका सावंतवाडी वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी केली. सुदृढ पालक स्पर्धा तुम्ही बघितलीच असतली. तशीच बारक्या पोरांसारखीच बैलांची काळजी घेणारे शेतकरी, बैलांवर प्रेम करणारी माणसं कोकणात असतात. आणि या बघूक गावला कुडाळ. हैसर सुदृढ बालक स्पर्धा होती तेव्हा बैलांकडसून रॅम्प वॉक सुद्धा बघूक गावलं. अशी महत्त्वाची बातम्या आम्ही तुमका देतालोच. परत भेटाया पुढच्या रविवारी मालवणी बुलेटिन घेऊन. तवसर बघत रवा कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.
या बातमीपत्राचे प्रायोजक असत सुजय मसाल्यांचा सुजय स्वाद, झणझणीत मसाल्यांसाठी एकच नाव.